शांतादुर्ग देवस्थानाचे अध्यक्ष रोहन गावडेकर तुमचे सगळ्यांचे स्वागत करतात. काल आमची पालखी झाली आणि आता वर्षाप्रमाणे गुलालोत्सव प्रारंभ झालेलो असा. लोकांनी मोठ्या प्रमाणात बरो प्रतिसाद दिला. आता 400-500 लोक हांगा आसात आणि तुम्ही पळयतले की माझ्या फाटल्यान आवाजूय येता मोठ्या प्रमाणात. हो जो गुलालोत्सव असा तसो जांबावलीचो साऊथ गोवान उत्सव जाता तसोच नॉर्थ गोवान आमचो शांतादुर्गा देवस्थानान हो गुलालोत्सव साजरा जातात. याचं महत्व म्हणजे जे म्हापशेचे लोक असतात ते आपले व्यवसाय बंद दवरून हांगा सेकंड हाफान येऊन हांगा देवीक गुलाल लायतात. खुबशे ग्रुप येतात आपले ढोल आणि सगळे वादनां घेऊन आणि मोठ्यान वाजयतात आणि बरो उत्साह पळोवपाक मेळटा. वर्षाप्रमाणे सगळ्या जे हांगा धारगडचे लोक आसा आणि म्हापशेकार आसा तेंच्यांनी बऱ्या भशेन गुलाल देवीक लावून आशीर्वाद घेतलेलो आसा आणि बऱ्या प्रमाणे हो गुलालोत्सव संपन्न झालेलो आसा. हांव सगळ्यांक धन्यवाद दिता की तेंच्यांनी हो गुलालोत्सव यशस्वी करपाक आपलो हातभार लायलो.